तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, मी उद्या मुंबईला जाणार आहे, त्याच्यामुळे बोललो आज जरा इकडेच फेरफटका मारतो या जंगलामध्ये। तर मित्रांनो, हा शुभम आहे, संकेत आहे, शुभम तिकडे व्हिडिओ करतोय, संकेत पाटी आणि हा श्रवण। जिग्नेश आज नाही, आजारी असल्यामुळे तो आज येऊ शकला नाही। तर मित्रांनो, आलेले खाली इथे आमच्या बागेमध्ये सावरी फाट्यावर, तुम्हाला माहितीच असेल, बाग दाखवलेली आहे। तर तिथून आता कवलाडीला जाणार, काय करवंद विरवंद काय भेटली तर तुम्हाला दाखवती। पण तर अशी फेरफटका मारायला जातोय, तर त्याच्यामुळे मला करवंद विरवंद भेटली ती पण घेऊन येत, कारण का उद्या मुंबई जायचं आहे। तर एक व्हिडिओ पण करावी। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। सध्या मी आहे सावरी फाट्यावरच्या वरती इकडे, आमचा तुझा उंबर इथे बोलतात। मी मागच्या कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मला पण आठवतं 2-3 व्हिडिओ झालेत आता, त्याच्याच व्हिडिओ झाले नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि हवा पण सुटते, त्याच्यामुळे जरा आवाज कमी पण येऊ शकतो, कारण हवा भरपूर सुटल्या इकडे वरती ना, पूर्ण वनवा लागला इकडून। मला दाखवते एकदा व्ह्यू तिकडून कसा झाला पूर्ण काळा पूर्ण माल इकडचा पेटला सर्व। तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर मित्रांनो, पाहू शकता या साईडला पेटलं नाही, तिकडं आंबेडीचा डोंगर दिसतो, या बघा सावरी फाटा। झूम करून दाखवतो तुम्हाला, लेन्स लावलेली नाही, तिकडे खाली समोर दिसते ती बाग आहे आमची, समोर दिसते। आता बोट दिसत नाही समोर लेन्सच्या, संकेत आहे आमचा जिग्नेश कॅमेरामॅन आला नाही। मित्रांनो, आपल्या आता दाखवत दिसत नाही, लवकर तर मित्रांनो बघा, हा गवत असून पेटत नाही, तो गवत राहिला, बाकी सर्व सपाट झालाय। तर ह्या इकडून डागातून चढतोय आम्ही, त्या साईडून पण रस्ता होता, इकडून आलो असं फिरून। काय झाडं होती ना, 2-2 दिवस झाले तरी पण पेटत होती, जी सुकलेली झाडं होती ना, त्या चक्रीवादळात पडलेली ती। कारण का आमच्या इथं खाली काजू होता ना, तो पण मला वाटतं 2-3 दिवस झाले तरी पण पेटत होता। हवा बघा कसली वरती येते, ही बघा आवल, ही बघा एक आवल। तिथली पहिली व्हिडिओ मी केलेली आहे, पण ती कॉपीराईट बसल्यामुळे जरा ती प्रॉब्लेम झाले त्या व्हिडिओचं, त्याच्यामुळे ती मी प्रायव्हेटमध्ये टाकलेली आहे। हवा बघा मित्रांनो, उंबराच्या वरती ना तो रोड खाली, त्याच्या तिकडे खाली आमचा जो दिसतोय ना, तिथे कंपाऊंड आहे, हा समोर आहे बघा, गेला माझं बोट बघा इथे समोर खाली, हा बघा गाडी बघा, या साईडला झाडाच्या समोर तिकडे दिसते गाडी। तर मित्रांनो, आता कवलाडी दिसते ना समोर, ही कवलाडी आहे। इकडे त्या रानाचं मला तर नाव लक्षात नाहीत, वरती आता तोरणा आहे, तोरणा म्हणजे ती व्हाईट कलरची असतात, ती दाखवीन कधीतरी व्हिडिओ, ते काढायला भेटली ना व्हिडिओ आपल्याला, पण आता असली तर ते दाखवेल, मला पण माहीत नाही कुठे झालीत काय। जिग्नेश असं तर माहिती होती त्याला, कुठेतरी संकेतने कुठेतरी बघितलं, मानमोडीत नाही बघितलं मागं, आणि कुठेतरी बघितलं दाखवतो मला, त्याने असली तर तिथं मे महिन्याच्या असते आता आपल्याला मध्ये समोर दिसतंय, आम्हाला दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, काय माहिती पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं जातात कवलाडी, ते जायचं आहे नंतर मग आता पाड्याकडून खाली जायचं घरी। तर मित्रांनो, लवकरात लवकर चला आमच्यासोबत।
शकता या नदीमध्ये मधला मधला आहे ना गवत तो पेटलाच नाही पाहू शकता. पाण्याच्या तिथे इथून आमच्या गावात पाणी गेलंय. तुम्ही बघितलं असाल पाणी भरपूरच म्हणजे खाली गेलं. मे महिना जर आला ना तर पूर्ण मला वाटतं आटूनच जाईल.
ते भेटलीत करवंद, पिकलेली पण आहेत आणि कच्ची पण आहेत. कुठे गेला रे पिकलेला? हा बघा वर दिसतोय बघा पिकलेला. कुला का कुठे आहेत फुलं? कुल्यांची खाद लागते. कुठे गेला रे? दाखवायला नको, हात बीत नाही लावायचा आपल्या, बरोबर मरू दे तिकडे. आहेत काय रे करवंद पाडी? मग काय करतो? चिकला चल लवकर चालेल. चला करवंद काढून घे. कच्ची थोडे पण भरपूर असतील उंबराच्या पाण्यात. बाय बाय.